नमस्कार. उखाणे डेलीमध्ये आपले स्वागत आहे. आजच्या भागात आपण एक छान लांबलचक उखाणा पाहणार आहोत. येत होते जात होते. खिडकी वाटे पाहत होते. येत होते जात होते. खिडकी वाटे पाहत होते. खिडकी लागली कानाला. खिडकीला 3 तारा. अडकिले घुंघर बारा. पान खाते करा करा. घाम येतो दरदरा. तिकडून आला व्यापारी. व्यापारीनं दिली सुपारी. सुपारी देते वाण्याला. हंडा घेते पाण्याला. पाणी आणते गंगेचं. वाडा बांधते भिंगाचं. वाड्यात वाडे 7 वाडे. एका वाड्यात पलंग. पलंगावर गादी. गादीवर उशी. उशीवर होती कपबशी. कपबशी दिली पाहुण्याला. त्यांनी पाहिलं समोरच्या भिंतीला. भिंतीवर होती घड्याळ. घड्याळात वाजले 3. रावांचे नाव घेते ची सून.